धनत्रयोदशीच्या दिवशी चुकून या गोष्टी विकत घेऊ नका, नाहीतर होईल मोठं नुकसान। अश्विन कृष्ण त्रयोदशी म्हणजे धनत्रयोदशी हा दिवाळीतील तिसरा दिवस। या दिवसाचं महत्त्व सांगणारी कथा पुराणात दिली आहे। या दिवशी घरातील धनाची पूजा केली जाते। देवाचा वैद्य म्हणवल्या जाणाऱ्या धन्वंतरीची पूजा केली जाते। या दिवशी सोनं चांदी खरेदी केल्यास घरात समृद्धी, सुख, शांती कायम राहते। पण या दिवशी कोणत्या गोष्टी खरेदी करू नये याबद्दल माहिती असणं आवश्यक आहे। प्लास्टिकच्या गोष्टी विकत घेऊ नका। धनत्रयोदशी सारख्या चांगल्या दिवशी अनेक जण विविध गोष्टी खरेदी करतात, पण या दिवशी चुकूनही प्लास्टिकची भांडी विकत घेऊ नका। लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष घेऊन लोक या दिवशी वस्तू, भांडी खरेदी करतात, परंतु देवी लक्ष्मीला दाखवल्या जाणाऱ्या नैवेद्य हा प्लास्टिकच्या भांड्यात दाखवला निषेध मानलं गेलं। यासाठी अशी भांडी धनत्रयोदशीच्या दिवशी विकत घेऊ नये। आर्टिफिशियल ज्वेलरी धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्या चांदीचे दागिने विकत घेण्याची प्रथा आहे, पण चुकून या दिवशी आर्टिफिशियल ज्वेलरी विकत घेऊ नका। यामुळे तुमच्या आयुष्यात नेहमी संकट येत राहतील, तसंच देवी लक्ष्मीची तुमच्या अवकृपा होत असं मानलं गेलं आहे। आर्टिफिशियल ज्वेलरी देवीला अर्पण केल्यास तुम्ही आर्थिक संकटात पडू, घरात दारिद्र्य येऊ शकते। लोखंडी वस्तू खरेदी करू नका। धनत्रयोदशी दिवशी कुठलाही धातू विकत घेणे शुभ मानलं जातं, पण म्हणून लोखंडी वस्तू विकत घेऊ नका। शास्त्रात हे निषेध मानलं गेलंय। यामुळे समृद्धी आणि सुखाची हानी होते। तसंच लोखंडाच्या गोष्टी या शनिवारी किंवा धनत्रयोदशीला विकत घेतल्यास शनी देवाची अवकृपा होते। कार आणि घर विकत घेणे टाळा। हिंदू धर्मशास्त्रानुसार धनत्रयोदशी दिवशी कोणताही मोठा आर्थिक व्यवहार करू नये, जसं की घर, कार, दुकान विकत घेऊ नये। पण जर तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर आर्थिक व्यवहार एक दिवस आधी करावा। प्रत्येक सणानुसार काही रीतीभाती असतात। अनेकांना सणाच्या दिवशी या रीतीचं पालन कसं करावं याची पुरेशी माहिती नसते। यासाठी घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या अनुभवाचा फायदा होतो। यामुळे होणारं नुकसानही टळतं, हे मात्र निश्चित। व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा। धन्यवाद।